प्रेक्षक हो, आम्ही तुमच्या मनोरंजनासाठी दर सोमवारी नवीन नवीन एपिसोड घेऊन येत असतो या. पण अजून काही प्रेक्षकांनी आपलं धर्म मूव्हीज क्रिएशन चॅनल सबस्क्राईब केलं नाही. आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली लाल अक्षरात सबस्क्राईब लिहिलंय बघा, ते प्रेस करा. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे बघा, घंटा, ते सुद्धा प्रेस करा. त्यानं काय होईल, एपिसोड आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हा. जुल्या जरा केसाला हात लावून बघ, काय जाणवतंय का? लय मऊ झाली ती. हा मग झाली ती. अरे होणारच की, शॅम्पू लावलाय शॅम्पू. शॅम्पू हा कधी लावला ती? रात्री झोपताना लावला, सकाळी आंघोळ करताना धुतला बघ. अहो शेट, शॅम्पू आंघोळ करताना लावती ती. अरे तसं काय नाही रे, तुम्ही जेवढा वेळ ठेवता डोक्यावर शॅम्पू तेवढी तुमची केस मऊ होते ते. मग आपल्याला वेळ कुठं असते दिवसभर. रात्री काय केलो, घेतली फुडी अशी फाडली, वतली डोक्या, खास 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 घासली. अरे ईदभर फेस झालता ईदभर. मग म्हटलं कशाला धुवा, झोपलं तासात. सकाळी आंघोळ करताना धुतली, तेव्हा एवढी मऊ झाली ती. आता रोज झोपताना लावणार बघ शॅम्पू. म्हणजे केस रडत नाही ती डोक्यावर. केसरात नाही मजीर. म्हणजे मऊ पडते ती केस. हा मऊ पडते. बरोबर आहे तुझं लागा. जुलिया हं? सामान कुठे आहे? हाय की हाय की. काढ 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 काढ. कुठलं पाहिजे यातलं? अरे पावडर द्या अगोदर. पावडर? शेट, तुमची जुनी सवय काय गेली नाही अजून. कसली रे? अहो पावडर कोण लावतोय आधी? अरे जगाच्या उलट करायचं तेव्हा आपल्या पण सवय होतंय. तुला नाही कळणार. अहो बास की. इथे हो. हा काय कुल कुल वाटतंय, काय वास बार येते. ती बाटली काढ टप्पर काढून घे हातात. शेट, ही काय आहे हो? काय आहे? अरे फाउंडेशन मध्ये त्याला फाउंडेशन. फाउंडेशन? हा. अहो ही तर पूर लावती द्या. अरे पुरी काय पोर काय, आपल्याला काय गोरवून अशी मतलब आहे का नाही. होय होय. टपडला वाज जाईल. जुलिया हं. आता मगाच्या पेक्षा गोर दिसते का मी? अहो लय गोर दिसताय. लय दिसते. अहो चिकन मॉडेल दिसताय. तुझं तर काहीतरी असते लागा. लक्षवान दुकान काय म्हणते? काय दुकान तसं बरं आहे, पण काय या उधारीनं वाट लागली बा. उधारी? हा अहो ती काय ती चतुर नाही का, त्याची काय लायकी आहे का? त्यानं 2000 रुपये उधारी केली. मग तुम्हाला वसूल करा येत नाही? वसूल करा येईल की, पण त्यानं तोंड दाखवलं पाहिजे आपल्याला. अहो गाठायचं आणि कुचरून पैसे वसूल करायचं. अहो पण तो दिसला पाहिजे का नाही. दिसत कसा नाही, काय आलं वेन. ए चतुर्या थांब. अरे कुठे पळायला लागलाय रे? पळते कुठे, इथं चाललो होतो. इथं म्हणजे ते काम आठवलं म्हणून निघालो होतो. काम ठेवलं जाई तुला? हा यांची किस्ती उधारी ठेवलीच रे. उधारी असेल 5-10 रुपये असतील की. लका तुला लाज वाटते का? 2000 रुपये उधारी केल्यास. 2000 रुपये आणि एवढी का झाली हो? विश्वासराव, ह्याला गोरवाची चळ लागल्या. माझ्या माघारी पोराकडे जातोय, दुकानातलं स्नो पावडर महागड्या वस्तू नेतोय. आज मग अशानं 2 काय 10,000 सकड होईल की उधारी. ए चतुर्या हायच एवढं क्रीमा पावडर बिवडर लावून गोरावून काय हिरो यायचा आहे तुला? हो मी हिरोईन नाहीतर हिरोईन, तुम्हाला काय करायचंय? त्यांची उधारी मी देणार, 3 मी बघून घेईन. ए लाईट याचा बोलू का थापडीत इथं मग तुम्ही मारू नका नको, भांडणं करा नको आपल्याला, मारू नका. तू पैसे किती देणार आहेस? पैसे देईन की हळूहळू टप्प्यानं. ए टप्प्यानं हे हात बांधून असं बोलायला काय भाजीराव लागलायची तू? हा माझी मर्जी, हात बांधीन नाहीतर पाय बांधीन, तुम्हाला काय करायचंय? ना हे लयच बोलायला लागले हो. अहो विश्वासराव, ह्याला हात बांधून ह्याच्या खिशात पैसे असते. तू असं म्हणताय? पैसे माझ्याकडे कुठे पैसे येते? नाही ती माझ्याकडे काय पैसे नाही ते व. मग दारावर याचा हात बघूया याच्या अहो, नाही ती पैसे. दारा हात. अहो नाही ती तर, अहो ऐका की, अहो नाही ती पैसे, अहो नाही ती, अहो ती लोकांची पैशाची माझं नव्हती. हा, मग घ्या इकडे पैसे किती हाय ते पैसे चेक करायचे पैसे. चला हो द्या, असू द्या. ए चला चला. शी,
शर्ट पण फाडला, 1 रुपया पण ठेवला नाही. आता कसं करायचं? नित्या चतुर्भावड्याला जाऊया आणि विचार त्याला काय काय केलंय ती. अरे त्याकडे कशाला जायचं तेव्हा? हे काय पुढनं आलं? लागा होय की. तर बोलणं झाली की ए चतुर्भावड्या, चतुर्भावड्या आणलंस का? काय रे? अरे मटण आणायचं नव्हतं. मटण वे? अरे मटण आणायला चाललं होतं, पण आपल्या गावातली माणसं लगा लय बेकार झाली होती. दिवसा ढवळ्या रस्ता अडवायला लागली होती आणि दादागिरी पण करायला लागली. दादागिरी दादागिरी कुणावर गेली? अरे कुणा काय? अरे माझ्या दादागिरी केली आहे. रावल्या, आज काय आपल्या नशिबात हाडकं नाही ती. का? अरे असं बोलायला लागले म्हटल्यावर तर नक्कीच काय तर कांड केलंय. ए चतुर्भावड्या, काय झालंय सरळ सरळ सांग. आपलं ठरलं होतं का नाही पार्टी करायची म्हणून? तुम्ही गेला सामान आणाय, मी चालू होतो मटण आणायला. तेवढी विश्वास राव आलं की माझ्या आडवं, आणि माझा रस्ता अडवून मला दादागिरी करायला लागलोय. आणि माझ्या खिशातलं होतं नव्हतं तेवढं पैसं सगळं काढून घेतलं, आणि त्याचं आपलं पार्टीचं पण पैसे होतं की र. रावल्या, ही 100% दत्र बोलतोय बघ. व्हायला काय ते 1000 रुपयासाठी ह्याच्या कशा दादागिरी करेल रे? मग चला की त्याच्याकडं, चला चला आताच जायचं आणि त्याच्याकडं पैसे काढायचं, आणि त्याला तुम्ही जा विचारा चांगला असं का केलं म्हणून. अरे पण आम्ही जा विचारायचा, आमचा काय संबंध रे? आम्ही पैसे गोळा करून त्या पैसे दिलेलं, आम्हाला पार्टी पाहिजे. तर मी रावल्या तुला म्हणत होतो ह्याच्यापाशी पैसे नको द्यायला. अरे होय की, मला काय माहित हे असलं गुण उधळणार आहे ती. तर किती जायची वाटतं सगळे. अय राहुल्या नित्या, अरे मी पण आलो या. चला की. कुठे जायचंय? अरे पार्टी पार्टी खाती आता का केळ? खेळ. अरे केळ नव्हे, रस्सा प्याचा रस्सा आपल्याला. रावल्या, ह्याला वाय सांग रे समजावून. काय सांगायचं आहे? ह्याने केली काशी. अरे सगळं पैसे उधळून टाकले याने. पार्टी कॅन्सल झाली आहे. कॅन्सल? मग तरी वाटलं होतंच मला. लगा राहुल्या नित्या, सकाळ मी काय सुद्धा खाल्लो नाही लगा. म्हटलं पार्टी म्हटलं जाऊन असं बघ जेवण तुटून पडायचं बघ. अरे तू खाल्लं नाही, आम्ही खाल्लंय बे. तुम्ही बी उपाशी आहे बे? मग व्हायला का मी पण उपाशी आहे. तू पण उपाशी आहेस बे? चतुर्या इकडे जरा. काय रे? काय काय काय? इकडे जवळ इकडे, काय? जवळ इकडे. वाईज माणसाचं वाक्य जरा, जिथं जाईल तिथं गाणं आहेच तुझा. राहुल्या नित्या, आत्ता सांगतो या, आत्ता वाजले ते 11. 2 वाजता करेक्ट आपण जेवायचं बघ, 2 वाजता. आणि जर तशी जुळणी नाही झाली तर येताना मी सतूर घेऊन येतो. ह्याला पहिल्यांदा कापायचा आणि शिजवायचा आणि तिथंच खायचा आपण. अरे ह्याला काय आपण काय करायचंय? ही एवढं चाबराय ना, ही शिजायचं बी नाही. अरे मग कच्चा खायचा ह्याला. रामभाऊ, तू म्हणतोय ती बरोबर आहे. चतुर्भावड्या, बरोबर 2 तासांनी तू जर जुळी झाली नसली ना तर कच्चा. रामभाऊ चल ताटली उचल जाऊया. आला का ध्यानात? जुळणी झालीच पाहिजे. काय कर नाही माझं, काय तर जुळणी केली पाहिजे. नादच करायला नाही आपला. नाद जर केला बाद करून टाकेल. ए नाना नाना, अरे सुदेव सुदेव. ए, सुदिवस आहे की. मला काय झालंय? अरे 10 रुपये पडल्याला उचलून इथं आणलाय, बसवलाय, तरी तुला सुधारली नाही मी. ए, सकाळच्या शेतात काम करतोय आणि कुठं उचलून आणला, कुठं 10 रुपये पडलोय. शेतात काम करतोयस? मग काय काम केलीस? आम्ही काय करत नाही ना, मग करा तुमची तुम्ही काम. जातो आमचं आम्ही घरी. ए नाना ऐक, अरे लय काम राहिली ती. ए नाना काय मातू डुसकूस फिरले. नाही तर काय किस्त टोकर फिरवायचं तरी. आता काय करायचं? नाही नाही, जुळणी लावली पाहिजे. होय होय, काय पण करून जुळणी लावलीच पाहिजे. नाही होय. ए तुझं काय चाललंय? जुळणी जवळ जुळणी लावायला पाहिजे का नको? जुळणी कशाची? कशाची? अहो सायलीचा फोन आलता मला. हो, तुला पण आलता? अरे मला पण आला पाहिजे की रे, तुला कसं काय आला? अहो ती तुम्हाला फोन करायला लाजत असलेले व
त्या गावाला गेला नाही त्या का त्यासनी माघार यायचंय हो इकडं. माघारी यायचा हा कधी येणार आहे त्या अहो ती सांगते तुम्हाला एसटी भेटा ना वडा पण बंद आहे मग यायचं कसं सांगा बघू बर. गाडी मिळाली पाहिजे का नको म्हणून त्या मला विचारत होत्या काय बाळासाहेब मला न्यायला येतील का. काय म्हणते काय म्हणते बाळासाहेब मला न्यायला येतील का गाडी ना ती पण डबल शेट. दोघच लागा चतुर पोट्यावर मी जाणार साईला चालते जातो जातो कुठं पैसे द्या की पार्टी करूया आता लगेच नाही बोलवलं. मग किती जायचंय अहो ते काय म्हणले माहिती काय ठरलं की मी फोन करते म्हणून मग या तुम्ही. अजून त्यांचं ठरायचं आहे जातो मला काम बघू दे. का मग बघू दे. काय हो बाळासाहेब अहो सायलीची एवढी मोठी आनंदाची बातमी सांगितली तुम्हाला. अहो माझ्यासाठी राहू दे निदान सायलीसाठी तर आज पार्टी करूया की. बरोबर सायलीसाठी पाठी बरोबर खुऱ्या करूया ना. खुऱ्या बरं द्या की पैसे मग. तुला तू कांद्याच बघ मी माझी जुनी लावतो. अरे का अंदाज काय तर होईल की र पण बघूलाच काय करायचं. अरे बघूल्याच काय चतुर्भावडे आणणार नाही बघूले. अरे ती कुठला आणते तेव्हा त्यांनी मला सांगितलंय तू बघूल घेऊन ये म्हणून. तुला सांगले लागा जुल्या बघुल्याच लय अवघड जात बरं का. होय लागा माझं तर डोकंच भिजवून गेलंय. बघूला तो कुठलं न्यायचं र. रावल्या हे बघ काय पाणी तापत ठेवले अरे पाणी तापत ठेवलंय की पण बघूल पाहिजे. तुझ्या बाण कोणाची बघूल ताण तुझवी त्याला काय होते आपली पार्टी झाली म्हणजे आणून ठेव की इथंच. लागा जुल्या तू पण चतुर्भावड्यागतच आहे जा. मग अरे पण त्यात पाणी आहे की. लागा पाणी काय करते आपल्याला थांब. हा. हो नाही ना अरे नाही काढपत्रा लगा गरम आहे की र. गरम आहे हिदर होत का पाणी. अरे वत रावल्या झाली दोन्ही. अगं भाई की वत्त म्हणून सांगितलं का तुला वत्त जाऊन जरा पाणी तापत मी ठेवतो जाळ बी घालतो तुम्हाला वतून हाणी पत्र देतो. मलाच लागायचं ना परपंच सगळा ह्याच नाही का मी उराव बांधून आणि तुम्ही बसा घरात का तर तोकडा घालताय ना पाणी वतून बी देतो तुला दम. हा तर बघून इथलं मगाच तर जाळ घालून गेलो आणि बघून कुठे गेलं. अगं बघून नेले का पाणी म्हणजे वतलं काय जाणीत अगं हात नेलं काय बघून इथलं. त्याला तर मोबाईल शिवाय काय सुचत नाही. अरे भगोल कुठं आहे इथलं मला काय माहिती. मग त्यात काय म्हणतं आमचं भगोल ते बंद कर पेटवर रिंगटोन बदलते तिथं घरचं भगोल जाऊया कुठं गेलं आता 5 मिनिटात जाऊ घालून गेलो या तवर गायब. ही धुपत कांबायला का पडल्याच्या काय मुलकात ना तुम्हाला ध्यान ठेवायचं नाही का. तुम्ही जाळ घालत होता की आता. मी जाळ घालतो की तुम्हाला जाळ घालतो पाणचा फुटवतो आंघोळीला वतून देतो. हा तुम्ही आता ये बरं आंघोळ्या करा आंघोळीच्या गोळ्या खावा मला काय घेणं देणं नाही मला काय परपंचाला लागायचं नाही. जाताना मी काय उराव बांधून घ्यायचा नाही. आता कोण मग तीच राहिल्या का नुसती आंघोळ करा आता नाही गोळे खा बस बोंबलत. मटण एकदम ताज आहे बघ. अरे आत्ताच कापलेलं दिसतंय या. काय चतुर वीच करू का. चतुर्या 20 रुपये म्हणते ती. अहो वीजचं काय म्हणताय चांगलं 2 किलो तोडा 2 किलो. 2 किलो म्हणतोय तू तर आहे का 2 किलोचा. दोन चतुर्या तुला 2 किलो म्हणते ती. लय बोल नका तोडा द्या आधी आणि 2 किलो पिशवीत घालून द्या आणि बावऱ्याची नळी द्या बावऱ्याची. काळजाचा तुकडा एक टाका मोठा टाका. लय बोलायला लागलाय बोकाडच देतोस का. काय नाही काय तेवढंच द्या बाद झाला आम्हाला. अरे दे की पिशवी इथनं पुढे दुकानात येत नाही बघ. राहून दे तुला कोण देते माशा बीजचं मटण. चतुर्या पाकीच गिर तुझी. तुला काय दात काढाय चल काय पाणी दात काढतो या. ए बहिणारा हा. कशाला ठेवले ती कांदे इकून टाकायचं नाही तुम्ही. अरे इकून टाकणारच आहे की विश्वास पण दर तरी आलो नको होय. बहिणा ना कांद भरायला लागले वाटतं. आयडिया करून पैसे वाचवे की. आत पुतीच्या पुती भरून ठेवली ती बक्कळ पैसाच करतो यंदा. पैसे करून काय मारताय का. मी कशाला मरतो या. बहिणा ना कोण मारायला लागले हो. ए कोण मारायला लागले आणि तू कशाला आलाय तिकडं. मी अहो कांदा पाहिजे तुम्हाला बाळासाहेबाची पार्टी आहे. काय बाळासाहेबांची पार्टी आहे. बाळासाहेब म्हणले की
बहिणांपासून कांदा घे आणि मग त्यासने आमंत्रण दे. असं म्हणतोय मग आणखी पिशवी. ए बैलाला हा? कशाला म्हणायला लागला कांदा? बाळासाहेब पार्टीला कांदा देता काय तुम्ही? मग देणारच आहे मी. आता येणार आहे म्हणजे त्याच्या पार्टी खाता का तुम्ही? अहो ते आपला विरोधक लावी विरोधक असला म्हणून काय झालं? मग आम्हाला जायला नको आहे तिकडं. जायचं मग? म्हणजे हिथं बी खायचं आणि तिथं बी खायचं. होय खाणारच आहे. तुला का नुसता शिरा भात देणार आणि कधी त्याच्यावर तुपाची धार बी सोडणार नाहीस. मग ए मग? ना हा? लय आवाज चढवायला नाही. प्रत्येक वेळेला तुम्हाला मटणच पाहिजे ती. मग म्हटलं पाहिजे तीच ना. काय गुढी असते तुला कसं माहिती? मी म्हणते म्हणून देऊ नका लागला कांदा. मी देणारच आहे. आता तुम्ही घाल गेला का मटणाचं जेवण? मी तुला पोतभर कांदा देतो पैशानं. हा आमचं म्हणलं की पैसे दिसणार आणि तिथं देताना पैसे दिसत नाही. बाबा. या 4 तुकड्यासाठी तुम्ही पिशवीवरून कांदा द्या. होय होय देणारच आहे. मटणाचं जेवण देते ती. मटणासाठी तुम्ही काय बी करणार आहे? होय मग लय वाकड्यात जायला लागलाय. धाव दे का तुम्हाला? काय धावणार आहेस? एवढं तावानं बोलतोस काय? अरे मग घाल की गावाला तू 5 बोकडाचं जेवण तवा बोल. हा झुल्या इधर रे. आणि मला सांग कुठं आणि किती वाजता येऊ? अंबादाऱ्यात 2 वाजता यायचं. येतो. आंबादारे तुझ्या बाण पार्टी ठेवली का रे? तुमच्यासाठी कुठं बहिणांसाठी. विश्वास त्याला काय बोलायचं नाही. ए नाना हा? आवाज खाली. काय आवाज खाली करायचा आहे? ते मटणासाठी मला बोलायला लागला. बोलणारच आहे. मग तू कधी दिलेस का मटण? अरे मटणासाठी किती म्हातारी लाचाड वय वय लाचाटो तू या जातो. बघतो या हा म्हातारी. बघ हा मटण आज मटण आहे. चला जा याचा आवरून. उकळी फुटल्या का बघूया. बघ अरे बसा खाली. का भेटले का नाही? अरे वासानं पोट खावाळ रे म्हणून बघ वाटलं. पोट खवाळे. रामभाऊ अरे मग अशी मीठ कमी लागत होतं. परत वरनं टाकलं का तू? नाही मी टाकलं. नाही टाकलं. अरे कावा टाकायचास टाक आता. थांब टाक तू लागलं. ओ रामभाऊ, अहो काय करताय? अरे मी टाकतो या. अहो ती मीठ नाही निर्माय. निर्मा याडबीड लागलाय तुम्हाला. आमचं पोट फुगवताला. ए जुलिया निर्मा कशाला घेऊन आलायस रे? नंतर बघूल दून द्यायला नको. अरे लांब ठेवच नव्हतं मी. त्याने केलं होतं कलम आता. ए रामभाऊ मागे सर आणि ती निर्मा मागे ठेव मागे. ए जुलिया मीठ कुठे आहे? होय तर टाक. येऊ टाक का? हा टाक. अजून वाईस टाक. ए थोडंच टाक रे. वाज सर जरा आलो होती. लाल भडक दिसते या. नको कुटकाच लाला मी तिथं रोड्या नका जोरात झाल्या. ए अरे झाकली की परत बस खाली. हाव रे. अरे चतुर्भुवड्या मगाशी म्हणत होतं बाळासाहेब पण येणार आहे ते. बाळासाहेबांनी कशाला बोलवलं? बाळासाहेब बे अरे हाय पार्टी म्हणून या म्हटलं. अरे पण ही पोरांची पार्टी आहे. तू बाळासाहेबांनी कशाला बोलवलंस? नाहीतर असं करतो सगळ्या गावातल्या माणसांनीच घेऊन ये इथं. अरे गाव कशाला बोलवलं तेव्हा? येता मला भेटलं आणि गेलं माझ्या तोंडातनं म्हणून या म्हटलं मी. आणि मी पैसे घातले नाही ते विरे. हा पैसे कुठले ते? किती घातले माहिती का? 50 रुपये घातले ते. लय टॅबा करू नको. अरे तसं नाही राव बा. आता बाळासाहेबांनी बोलवलंय परत बाळासाहेबांच्याकडे काढे की पार्टी आपण. होय नका बाळासाहेबाकडून पण पार्टी करूया आपण. पण बाकी कुणी कोणाला सांगितलंय ना? नाही जुल्या नाही नाही ना. हा ओकेच. आता शिजलं की ते तुरवड्या बसायचं. वैकी लगा रामा जाळ संपलं गे. जाळून घेऊन येतो जा. काटे नुसते आणू. आणि जाळ झाड बघून आण आणि वाळलं बघून आण. पेटत नाही लवकर. बरोबर. चतुर्भावड्या हं. अरे हे काय जळलं? जळणी अरे ते वल्ल आहे रे जळत नाही म्हणून त्याला म्हणलं वाळायला घेऊन ये जा. डोक्याला ताप नुसता आला गिळून. गिळून अरे कुठला विश्वास? सगळा आंबादारा पालता घातला. कुठं काय गाव ना ते बाबा. तोंडावर करून भांडणं काढली होती माझ्यावर त्या पटणासाठी. होय भांडणं काढली होती. बरं विश्वास त्यांची पार्टी कुठे चालली आहे तुला माहिती आहे का? मला कसं माहित असेल? होय ते तांजा बेलकांडात चाललाय तिचा गाबडा असेल की त्या पार्टीत. तांजा जुल्या पाणी होतं की रे त्यासनी काय घालवलंस? अहो ही मटण किती आहे? 2 किलो आहे.
खाणार किती ती खाणार रे मजीर म्हणजे आता खाऊ की आपण संध्याकाळच्याला संध्याकाळी केला म्हणजे 2 टाइम पाहिजे तुम्ही तुम्ही हा 2 टायमाच्या होय होय लागा मग काय करूया आता हो काय करूया ह्यातलं रवू रवू काढूया आणि मागलं पुंटी वेगळी होय होय लपून ठेवूया आणि हे सगळे गेले की मग आपण घरला नेऊया संध्याकाळी जुळणी होत्या काढ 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 लवकर वड परत मागे हा काय कट आलंय वास कसला झणझणीत होती होय अहो शेट मोठी नाही काढा गे मोठी नळी भवऱ्याची हा हा अरे की आला आला आलं शेट अजून जरा रवं काढा गे संध्याकाळी पुरलं पाहिजे ते का नाही आपल्याला होय होय जुल्या काय करूया ह्यांच्यावर टापरून जेऊया आणि काढलेला आहे का नाही संध्याकाळी आणखीन ओढूया होय अहो अजून 2 रवं काढ. अजून 2 तुला एक आणि मला एक मोठं मोठं काढ मोठं मोठं. अरे मोठं नको कळलं त्यासनी मोठं काढली ती बारकं बारकं काढत त्याची शेट माग बघा गे अरे काय मागाय मर बघ की जरा माग बघा गे अरे काय आहे मागे काय आहे माग कुठं काय आहे कुठे काय काढ रवं. काढू का काढ काढ काढ. रामा रामा काय रस्ता बीत करायला लागलाय हो तुम्ही 2 टायमाचा हिथं आम्ही पैसे काढायचं आणि तुम्ही इथं चोराचोरी करा मटणाची. अरे चोरत नव्हतो मग काय करत होता काय करत होता. अरे ऐकून तर घे की मारतोस कुठं सुक्का कराय बाजूला काढत होतो आम्ही आता रस्सा झाला की सगळा आणि कुठलं सुक्क करणार आहे तुम्ही. अरे तुम्ही गेलो आमचं ठरलं सुक्क करूया म्हणून ठरलं ये कसं हे चोरायचं मटण चोरायचं. काय चाललंय रे हा राहुल त्या अरे ही दोघं मटण चोरत होती रातची दोघांची जोडणी लावत होती बघ. ए चतुर भावड्या ते आमचं आम्हाला पैसे दे लागा आम्हाला पार्टीच नको काहीच नको होय लागा सकाळ लई आप झाले चतुर भावड्या ही पैसे दे आमचं आम्हाला दे पैसे अरे दे. पैसे कुठलं ते मटण आणलं नाही आणि लागा मटण एवढं चांगलं शिजले कट आला लागा वास किती भारी येते जेऊया की अगोदर नाही आम्हाला जेवायचंच नाही आम्हाला पैसे दे मी आणि त्या सेपरेट पार्टी करतो. हा आम्ही 3 जण राम आपण. अरे पैसे कशाला आता लागा एवढं मटण चांगलं शिजले कट कसला भारी आलाय लागा चला जेऊया बसा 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 ए नित्या तू पण बस रामा तोंडाला काय बघतोस बस की चल जेवायला ए चतुर भावड्या शांत बस ते सगळी तू तिथं मांड घालून बस पहिला जा. आणि बघ वाढेल तेवढंच खायचं जुल्या तिघी बघूल. तानाजी तुला माहिती आहे ना मग कुठं पार्टी आहे ती अहो मला माहित आहे की चला उगाच तुम्ही. हा पार्टी कुठे बी असू दे बरं का मी माझं भगोल घेणार पहिलं त्या भगोल्यासाठी माझ्या डोसक्याच्या लय चिंता झाले सकाळपासून. ए भगवला की पण आपण पहिलं मटान तरी बघू एक कुठं. आई शपथ राहुल्या आता या बघूल्याच काय करणार. अरे खरं काय नाही माती लावली खाली. अरे ह्या बघुल्याचं नाही ती बघ पूर्ण बघुली यायला लागले. इकडे कस काय आली. येऊ दे गे त्याचं काय आहे तवा अरे येऊ दे की माझी ही बघूल त्या बघूल्याच आहे. हे बघूलं त्या बघूल्याचं हे काय गोळ केलाय तुम्ही तू बघूला तू म्हणलेलास तू कशाला ह्याला सांगितलंच बघूला हे ना कुठं आणायचं बघूल म्हणून तर आणलं. अरे तेव ठीक आहे की यार बहिणा ती कशाला आली ती कशाला आले ती कशाला आले ती कशाला आली ती रावले नाही त्या हिला काय एवढं डांबरून बोलतय हेनच काय तो गोळ केलाय. ए जुल्या सर्वांनी सांग काय झाले. ती बहीण ना कशी कांदा नाही गेल तुर त्यासनी म्हणलं कांदा द्या आणि पार्टीला या. म्हणजे रावल्या हेनरी कांद्याच पैसे दापलं म्हण. अरे ता नाही ना कसं आलं. नाना कसं आलं म्हणजे हे सगळे आलेले चालते ती आणि आमचं नाना आलं म्हणून चालत नाही. अरे ते चटणी आणाय गेलतो का नाही तेव्हा विचारलं कुठं चाललाय म्हणून मी सांगितलं पार्टी आहे तिकडे चटणी घेऊन चाललो. राहुल्या आपल्याला कोण जाऊ नाही रे. लय लांबड लावू नका ती जवळ यायला लागली ती काय करायचं ते सांग. अरे काय करायचं तवा येऊ दे त्यासनी वाढायचं सगळं मोठं आणि आपण तू नसतो रसा. ए रस्सा आपण असं करूया की त्यासनी रस्सा घालूया आणि मटण मटण बाजूला काढून ठेवूया की आपल्याला. होय का रस्सा काय आपण परत बी करू शकतो. घ्या मी पातील घेतो. ए उचल उचल पातील उचल उचलू दे. ये लवकर ये ती झुल्या कुठे गेला ये. ए, काढा लवकर काढ लवकर काढ
कधी जीवन असं झालं या. आवर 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 चालू ताप झालं. झालं का? हे मी लपवून ठेवू का? लपू जा. मी चुली पातेल ठेवून येतो हा? अरे अरे बघूला अरे बघूला औषध बघूला अरे बघूला अरे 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 गेलं अरे म्हटलं बघूला पण गेलंय वे. तुला कोणी सांगितलं मागे याल माझ्या? काय चतुर बावड्या जुल्या तुम्हाला काय अकलीचा भाग आहे का? अरे इथं का बसलायसा? शिजलं का? चला उठा लवकर. बाळासाहेब आम्ही आलोय बर का. मटण पण गेलं रस पण गेलं सगळं गेलं. काय आता मला झालं की अरे मला झालं